नक्की फायदा होईल. कानात मला सांगतायत आयुक्त साहेब, आपले कलेक्टर साहेब, थोडंसं उद्या मला उद्या त्यांना सीएम साहेबांकडे त्यांना जायचं आहे. त्यामुळे त्यांना सीएम साहेबांकडे आपण सर्वांच्या ते दोघे सीएम आहेत, मुख्यमंत्र्यांनी जर एखाद्या बैठकीला जर बोलवलं तर त्या बैठकीला जाणं हे सगळं नक्की अपेक्षित असतं. त्यांना कोणत्या विषयासाठी जायचं आहे तर जो विषय मार्गी लागला त्या विषयासाठी एक बैठक लागलेली आहे. त्या विषयाची बैठक लागली. हे काही दिवसाअगोदर या संदर्भातली बरीच चर्चा झाली. या सगळ्या गोष्टींमध्ये चर्चा झाली आहे. त्या संदर्भामध्ये नगर विकास खात्याने किंवा तिथल्या असणाऱ्या महसूल खात्याने त्या संदर्भातले डायरेक्शन दिले. कलेक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यामध्ये न्यायाची भूमिका ठेवून त्यामध्ये काम पुढे नेण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे आणि ते सगळं करत आहेत. त्यामुळे याचा रिपोर्ट सुद्धा लागणार. त्यामुळे त्याचं खरंच अभिनंदन करायला हवं की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला गेटचा प्रश्न जो आहे त्याच्यासाठी पॉझिटिव्हली जे त्यांनी करायला हवं होतं ते पॉझिटिव्हली त्यांनी केलेलं आहे. फक्त आता उद्याच्या घोषणा जी आहे ती कलेक्टरांच्या उपस्थितीमध्ये होणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्या घोषणेसाठी जात आहेत. मुख्यमंत्री हे प्रशासनाचे प्रमुख असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या मीटिंगला अधिकाऱ्यांनी उपस्थित राहायलाच लागतं. आणि जर सावंतवाडी मतदारसंघाची मीटिंग असेल तर मी सुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार आहे, राज्याचा मंत्री आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला बोलवलं तर मी त्या मीटिंगला सुद्धा गेलो असतो. हा प्रश्न नाही आहे. लोकांना विनाकारण, कारण हा प्रश्न सोडवताना ते पालकमंत्री मुळातच नव्हते आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी त्यांना दोष देत नाही. कारण मुळातच ते ज्यावेळेला GR निघाला त्यावेळेला GR मी काढून घेतलाय. त्यांना माहिती आहे उद्या जर सावंतवाडी मतदारसंघाच्या संदर्भात जनता दरबार असेल तर तो सरकारचा जनता दरबार असतो. त्याच्यामध्ये आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून मला सुद्धा बोलवायला पाहिजे होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.